मार्च एप्रिल 2024 पर्यंत देशातल्या टोलनाक्यांवर GPS यंत्रणा, हायवे टोलनाके मुक्त होणार। केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून GPS टोल वसुलीचा मुहूर्त जाहीर। ग्लोबल क्रॅश असेसमेंट टेस्टसाठी आता परदेशात जावं लागणार नाही, भारतातही आता भारत न्यू कार असेसमेंट टेस्ट करता येणार। केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींकडून प्रकल्पाचं उद्घाटन। दिल्ली, मुंबई आणि पुण्यासह अनेक शहरातून अयोध्येसाठी थेट रेल्वे सेवा 19 जानेवारीपासून रेल्वे सेवा सुरू होणार। दिल्ली, मुंबई, चेन्नई, बंगळुरू, पुणे, कोलकाता, नागपूर, लखनौ आणि जम्मूमधून अयोध्येकरता थेट रेल्वे सेवा। भविष्यामध्ये कोण मुख्यमंत्री होईल सांगता येत नाही, त्यामुळे सर्वांनी अपेक्षा ठेवाव्यात, देवेंद्र फडणवीसांचं काल सभागृहामध्ये सूचक वक्तव्य। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजीनामा देणार नाहीत, कारण कोळगे लोक राजीनामा देत नाहीत, हिटलरनेही राजीनामा दिला नाही, आत्महत्या केली, संजय राऊतांची टीका। जितेंद्र आव्हाड प्रसिद्धीत राहण्याकरता रोज स्टंट करतात, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या आव्हाडांवर टीका, भाजप महायुतीतच लढणार, बावनकुळेंचं स्पष्टीकरण। अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण देणारे भाजपवाले कोण, नाना पटोलेंचा सवाल, तर संतांमध्येही भाजपला मोठा विरोध, पटोलेंचं वक्तव्य। उद्धव ठाकरेंचं अयोध्येतल्या श्रीराम मंदिराच्या कामात काय योगदान, आमदार नितेश राणेंचा उद्धव ठाकरेंना सवाल, तर संजय राऊतांचा राम मंदिराच्या विरोधात लेख, राणेंची माहिती। कांदिवलीत काँग्रेस खासदारांविरोधात भाजप आक्रमक, उपराष्ट्रपतींच्या विरोधी पक्षाच्या खासदारांनी अपमान केल्यानं भाजपचं आंदोलन। नालासोपाऱ्यात काँग्रेस विरोधात भाजप आक्रमक, उपराष्ट्रपतींविषयी अवमानकारक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ भाजपची निदर्शनं, राहुल गांधींच्या प्रतिकात्मक फोटोचं भाजपकडून दहन। उपराष्ट्रपतींच्या अवमान प्रकरणी भाजप आक्रमक, मनमाडमध्ये राहुल गांधी यांचा निषेध, प्रतिमेला मारले जुडे। उपराष्ट्रपतींचा अपमान म्हणजे संविधानाचा अपमान, आमदार संजय केळकर यांचं वक्तव्य, देशातील जनता विरोधकांना माफ करणार नाही, केळकर यांची विरोधकांवर टीका। ठाण्यामध्ये राहुल गांधी आणि तृणमूल खासदार कल्याण बॅनर्जी यांच्या विरोधात भाजपचं आंदोलन, आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखालील ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन। नाशिकमध्ये भाजपकडनं राहुल गांधींच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन, पुतळाही जाळण्याचा प्रयत्न, खासदार कल्याण बॅनर्जी आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा अवमान केल्याप्रकरणी रविवार कारंजा परिसरात भाजपचं आंदोलन। खासदार कल्याण बॅनर्जींनी जगदीप धनखड यांची नक्कल केल्याच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन, इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या प्रतिमेला मारले जोडे। कोल्हापुरात राहुल गांधींविरोधात भाजपची निदर्शनं, उपराष्ट्रपतींची नक्कल केल्याच्या विरोधात कोल्हापूरच्या बिंदू चौकात भाजपचं आंदोलन। मुंबईच्या लालबागमध्ये राहुल गांधी आणि तृणमूल खासदार कल्याण बॅनर्जींविरोधात भाजपचं आंदोलन, उपराष्ट्रपतींचा अवमान करणाऱ्यांविरोधात मंत्री मंगल प्रभात लोढांच्या नेतृत्वाखाली आंदोलन। पुण्यामध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पत्रकार परिषदेत गोंधळ, पत्रकार परिषदेत अनोळखी व्यक्तीच्या प्रश्नावर पाटील गडबडले, तू कोण असं विचारत व्यक्तीची तपासणी करण्याच्या पोलिसांना सूचना। सुधाकर बडगुजर यांची 5 दिवसापासून चौकशी सुरू, सलीम कुत्ता सोबत पार्टी झाल्याचा तो व्हिडिओ नाशिकच्या आडगाव परिसरातल्या फार्म हाऊसचा, ते फार्म हाऊस बडगुजर यांच्या नातेवाईकांचं असल्याची माहिती उघड। सुधाकर बडगुजर आणि सलीम कुत्ता यांच्या व्हायरल डान्स व्हिडिओचं प्रकरण, आतापर्यंत बडगुजर यांच्यासह 18 जणांची चौकशी, सलग 6व्या दिवशी बडगुजर यांची चौकशी। नव्या जैन वन वेरियंट घाबरून जायचं कारण नाही, पण काळजी घ्यायला हवी, ज्येष्ठ वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर तात्याराव लहान यांचं आवाहन, हा वेरियंट फारसा धोकादायक नाहीये, हा सौम्य स्वरूपाचा व्हायरस आहे, लहान यांची माहिती। ठाण्याच्या पोलीस आयुक्तपदी आशुतोष डुमरे यांची नियुक्ती, आयुक्त डुमरेंनी स्वीकारला पदभार, गृह विभागाकडून 11 डिसेंबर रोजी बदली करण्यात आली। कोल्हापुरात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं काम पूर्ण होण्याआधीच उद्घाटन करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, हिंदुत्ववादी संघटनांचं महापालिका अधिकाऱ्यांना निवेदन।
कोल्हापुरात 9 वर्षांपूर्वी बनवलेली 5-स्टार हॉटेल धूळ खात. महापालिका या ठिकाणी कोणत्याच गोष्टी सुरू करत नसल्यानं महापालिकेचं मोठं आर्थिक नुकसान. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची माहिती. कारखान्याकडनं गेल्या जाणाऱ्या सक्तीच्या पाणीपट्टी वसुलीविरोधात सोलापुरात युवासेनेचं आंदोलन. माळशिरस तहसील कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करून प्रशासनाचा निषेध. वसुली तातडीने थांबवण्याचं तहसीलदारांना दिलं निवेदन. नाशिकमधील अंकाई किल्ला रेल्वे स्थानकातनं परराज्यात पार्सल वाहतूक. पहिल्याच दिवशी 15 पार्सल यांमधनं 345 टन कांदा परराज्यात रवाना. शेतकरी व्यापारी लोडर बाजार समित्यांना होणार फायदा. अंधेरीत 3 दिवसीय जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला सुरुवात. चिल्ड्रन वेलफेअर विद्यालयाच्या प्रांगणात विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन. 3 दिवस सर्वांसाठी हे प्रदर्शन खुलं असणार. पुणे पुस्तक महोत्सवात साधना प्रकाशनचा ठरलेला कार्यक्रम नॅशनल बुक ट्रस्टकडनं ऐनवेळी रद्द. काहीही कारण न देता कार्यक्रम रद्द, त्यामुळे निषेध करतो. विनोद शिरसाट यांची प्रतिक्रिया. मानखुर्दमध्ये 2 दिवसांपूर्वी 64 वर्षीय महिलेवर बलात्कार. या प्रकरणी ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी घेतली जखमी महिलेची रुग्णालयात भेट. राजावाडी रुग्णालयाबाहेर ठाकरे गटाकडून घटनेचा निषेध. पिंपरी महापालिकेने पूर्वलक्षी प्रभावाने सुरू केलेल्या कचरा सेवा शुल्क वसुलीला अखेर राज्य शासनाकडनं स्थगिती. मुख्यमंत्र्यांकडे बैठक होईपर्यंत स्थगिती लागू. आतापर्यंत 3,75,317 मालमत्ताधारकांनी 47,16,00,000 शुल्काचा केलाय भरणा. वाहतूक कोंडी फोडण्यासाठी व मुंबई सागरी किनारा रस्त्यावर सहज प्रवेश करता यावायासाठी चंदी रोड आणि मरीन ड्राईव्ह दरम्यान वाहनांसाठी 2 बोगदे बांधणार. बोगदा बांधण्याविषयी अंतिम निर्णय लवकरच होणार, मुंबई महापालिकेची माहिती. पुणे शहरासह पिंपरी चिंचवडचा पाणीपुरवठा आज बंद. दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय. उद्या कमी दाबाने पाणीपुरवठा होणार. ससून रुग्णालयात कैद्यांच्या वाढकरता नवीन नियमावली. ससून रुग्णालयातल्या कैद्यांचा अतिरिक्त मुक्काम होणार कमी. रुग्णालय प्रशासनाकडे नवीन कैदी रुग्ण समिती स्थापन होणार. कैद्यांना देण्यात येणाऱ्या उपचारांवर नवी समिती लक्ष ठेवणार. मुंबईत 18 जानेवारीपर्यंत ड्रोन पॅराग्लायडर उडवण्यास बंदी. संभाव्य दहशतवादी हल्ल्याचा तसंच व्हीआयपींना लक्ष्य करण्याचा धोका लक्षात घेता मुंबई पोलिसांनी काढले नियमित प्रतिबंधात्मक आदेश. उल्लंघन केल्यास कलम 188 नुसार होणार कारवाई. मुंबईतल्या पूर्वमुक्त मार्गाचं आयुर्मान वाढवण्यासाठी डांबराचं आवरण. लवकरच रंगरंगोटी आणि रोपांची लागवड केली जाणार. रेल्वेच्या आवाहनाला 10 संस्थांचा सकारात्मक प्रतिसाद. जीपीओ, बीएससी, बीएआरसी, ऑल इंडिया असोसिएशन ऑफ इंडस्ट्रीज, बजाज इलेक्ट्रिकल्स, आयआरबी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसह 10 संस्थांची कार्यालयीन वेळेत बदल करण्यास सुरुवात. उपनगरीय रेल्वे लोकलकडनं फुकट्या प्रवाशांची संख्या वाढली. दादरमध्ये आढळले 1,841 फुकटे प्रवासी. 5.5 लाख रुपयांचा दंड वसूल. मेट्रो 3 या भूमिगत मार्गिकेला विलंब. या मार्गिकेचा पहिला टप्पा डिसेंबर 2023 सुरू होईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. हा प्रकल्प डिसेंबरची डेडलाईन चुकवण्याची शक्यता. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेत विशेष गाड्यांच्या फेऱ्यांच्या कालावधीत वाढ करण्याचा मध्य रेल्वेचा निर्णय. तसंच लोकमान्य टिळक टर्मिनस ते मुझफ्फरपूर दरम्यान 4 विशेष साप्ताहिक एक्सप्रेस धावणार. अणुऊर्जा रिफायनरी यासारखे प्रकल्प कोकणात झाले पाहिजेत. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉ रघुनाथ माशेलकरांचं मत. कोकणातील लोक मनाने श्रीमंत, धनानेही श्रीमंत व्हावेत. डॉक्टर माशेलकरांचं वक्तव्य. मुंबईच्या दहिसर परिसरात बस आणि मारुती सेलोरिओ कारचा भीषण अपघात. 2 जणांचा जागीच मृत्यू, 1 गंभीर जखमी. ट्रिपल मर्डरने हादरलं ठाणे शहर. पतीने केली पत्नी आणि 2 लहान मुलांची हत्या. अमित धर्मवीर बागडी असं आरोपीचं नाव. रत्नागिरीतल्या खेर्डी माळेवाडीत एसटी आणि दुचाकीचा अपघात. अपघातात दुचाकीस्वार अनिकेत दाभोळकर हा तरुण ठार. पालघरच्या विक्रमगड मनोर रस्त्यावर गवताच्या ट्रकला आग. चालत्या ट्रकमधल्या गवताला विद्युत तारेचा स्पर्श झाल्यानं आग. गवतासह ट्रकही आगीमध्ये जळून खाक. पुण्यातल्या हडपसर परिसरात गाड्यांची तोडफोड करत दहशत माजवणाऱ्या गुंडांची हडपसर पोलिसांनी काढली धिंड. 7 ते 8 गाड्यांची आणि दुकानांची गुंडांकडनं तोडफोड. ठाण्याच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातल्या मृत्यू प्रकरणी कारवाई होणार. चौकशी समितीच्या अहवालात प्रशासनावर ठपका. यासंदर्भातला अहवाल सरकारला सादर. कारवाई सुरू असल्याची माहिती. भेट दिलेला आफ्रिकन पोपट परत दिला तरच घटस्फोट देईन. कोर्टात पत्नीसमोर पतीची अजब अट. पोपटाच्या मागणीवरून रंगलेला घटस्फोटाचा प्रकार चर्चेत. 2019 पुण्यात दोघांचा विवाह. कोल्हापूर इथल्या काळमावाडीच्या थेट पाईपलाईनला गळती. राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर तुरंबेदरम्यान पाईपलाईनला गळती. 1,00,000 लिटर पाणी वाया. शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान. काहीच दिवसांपूर्वी पाईपलाईनच्या कामाचं झालेलं होतं पूजन.
क्रिकेटर तुषार देशपांडे अडकला विवाह बंधनात. फॅशन डिझायनर नभा गडामवार सोबत तुषार देशपांडेचा विवाह. अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस या याचिकेवर दिल्ली हायकोर्टाकडनं ईडीला नोटीस. जॅकलिनकडनं मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी दाखल गुन्हा रद्द करण्याची मागणी. हायकोर्टात जॅकलिनच्या याचिकेवर पुढील सुनावणी 29 जानेवारीला. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.